हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू स्नेहाज किचन. तर आज आपण चॉकलेटचा टोटेअरचा केक 1 किलोचा कसा करायचा ते पाहूया. तर एकदम सोपी डिझाईन आहे या केकची. एकदम साध्या पद्धतीने केलेला आहे. तर त्यासाठी मी हे 360 प्रेमिक्स घेतलेलं आहे, 360 ग्रॅम. आणि क्रीमसुद्धा 360 ml घेतलेली आहे आणि ती बीट करून ठेवलेली आहे. आणि शिजवताना 1 किलोचा टीन आणि पाव किलोचा टीन अशा 2 टीनमध्ये ते मी शिजवून घेतलेला आहे केक. आणि सुरुवातीला खालचा मोठा केकचा बेस आहे तो कट करून घेतलेला आहे आणि तो शुगर सिरपने सोक केलेला आणि मग त्यावरती क्रीम लावलेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. पूर्ण व्यवस्थित क्रीम लावून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती दुसरी लेअर ठेवून द्यायची आहे. पण त्यामध्ये आता चॉकलेटचं आहे म्हटल्यावरती चॉकलेट गनाश हे यूज करावंच लागतं. आणि थोडंसं चॉकलेटचे चॉको चिप्स हे सुद्धा यूज करावे लागतात. त्यामुळे केकला चांगली चव येते. आता त्याच्यावरती दुसरी लेअर ठेवलेली आहे आणि तोच पूर्ण केक हा मी पांढऱ्या क्रीमने कवर करून घेणार आहे. आणि पूर्ण कवर करून झाल्यानंतर तो थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. आणि तो सेट होतोय तोपर्यंत आपण त्या केकवरची दुसरा बेस आहे तो करून घेणार आहोत. आधी पूर्णपणे हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे खालचा बेस आणि तो पूर्णपणे चांगल्या प्रकारे सेट होऊन द्यायचा आहे. हा खालचा बेस जितका आपण व्यवस्थित सेट करू तेवढा तो वरचा केक आहे तो हलणार नाही. आता मी त्याच्यावरचा छोटा स्पंज आहे तो कवर करायला घेतलेला आहे क्रीमने. आणि याच्यामध्ये सुद्धा मी चॉकलेट गनाशेच यूज करणार आहे थोडंसं. आणि हा पूर्ण वरचा जो केक आहे तो पूर्णपणे चॉकलेटने कवर करून घेणार आहे. पूर्ण चॉकलेट गनाश यूज करणार आहे त्यामध्ये. शुगर सिरपने सोक केल्यानंतर मग आपण पूर्णपणे क्रीमने कवर करायचं आहे आणि मग त्याच्यावरती चॉकलेट गनाश यूज करायचा आहे. आणि तो सुद्धा जरा थोडा वेळ सेट करायला ठेवला तरी चालतो किंवा नाही ठेवला आणि त्याच्यावरती डायरेक्ट व्यवस्थित त्याच्यात खालचा जो केक आहे त्याच्यावरती व्यवस्थित तो ठेवायचा आहे. आता मी हा थोडा वेळ आधी सेट करायला ठेवणार आहे आणि मगच मी त्याच्यावरती तो दुसऱ्या खालच्या केकवरती तो अप्लाय करणार आहे केक. पूर्णपणे फिनिशिंग हे चांगल्या प्रकारे करायचं आहे केकला. आता हे गनाश आहे ते मी पूर्ण केकवरती घालणार आहे आणि तो पूर्णपणे केक हा चॉकलेटने कवर करणार आहे पूर्णपणे. तुम्ही बघू शकता केकला एक प्रकारचे शायनिंग आलेलं आहे गनाशमुळे. पूर्णपणे व्यवस्थित कवर करून घ्यायचा आहे केक. आणि हा केक पूर्णपणे व्यवस्थित सेट होऊ द्यायचा आहे. कारण हा दोन बेसचा आहे त्यामुळे 2 टेअरचा आहे त्यामुळे व्यवस्थित ठेवायचा आहे. आता मी तो ठेवला आहे, थोडासा सेट केला आहे आणि मग त्याच्यावरती गुलाबी क्रीमने मी फुलं काढलेली आहेत छोटी छोटी. त्यामुळे जो 2 केकमधला जो गॅप आहे तो हा डिझाईनमुळे भरून निघते. आता पूर्णपणे व्यवस्थित झालेलं आहे. आता खालच्या ह्याच्यावरती सुद्धा फुलं काढणार आहेत मी. डिझाईन हे तुम्ही तुमच्या आवडीने काढू शकता. पूर्णपणे तो कवर करून घेणार आहे आणि मगच
तो आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, पण त्याआधी थोडीशी एक डिझाईन काढणार आहे. आता वरचा आणि खालचे व्यवस्थित आपल्याला फुलं काढून झालेली आहेत आणि मी कढईने सुद्धा गुलाबाची फुलं काढलेली आहेत आणि ती केकला लावलेली आहेत व्यवस्थित. त्यामुळे केकचा लुक एकदम बदललेला आहे आपल्या. आता वरती चॉकलेट बॉल्स लावणार आहे. लावलेली आहेत मी चॉकलेट बॉल्स आणि त्या चॉकलेट बॉल्सचं एक छोटंसं फूल तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये. फुलं पडू नयेत म्हणून त्याच्यामध्ये थोडेसं कडेने जेव्हा छोटी छोटी फुलं जरी काढली तरी चालतात आणि पूर्णपणे व्यवस्थित सेट करून द्यायचा आहे केक कस्टमरला. आणि जेव्हा तुम्ही 2 टायरचा केक यूज करता तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही एक टूथपिक यूज केली तरी चालते, म्हणजे ते 2 बेस आहेत ते केकचे हालत नाहीत आणि कस्टमरला सुद्धा न्यायला केक सोपं जातं. कारण कधी कधी खालच्या बेसवरून वरचा बेस हा हलण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने केले आहेत. थोडंसं स्प्रिंकल्स यूज केलेले आहेत आणि खाली पण स्प्रिंकल्स यूज केलेले आहेत आणि आपला केक हा एकदम सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. आणि हा मी फ्रीजमध्ये थोडा वेळ सेट करणार आहे आणि कस्टमर आल्यावर त्याला दिलेला आहे केक हा. सो हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि आजचा केक तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझा व्हिडिओ हा शेअर करा, लाईक करा आणि माझं स्नेहाज किचन हे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.